नमस्ते. नमस्ते सर्वांना. आज आम्ही फिरायला चाललो आहे. स्पेशल फिरायला जाते आहे आणि खूप दिवसांनी जाते आहे. पण आत्तेला घेऊन जरा फेरफटका मारायला चालली रिक्षानी. रिक्षानी? हा, रिक्षानी. अरे वा. आणि कुठे जाते आहे ना ते मी तुम्हाला तिथे जाऊनच सांगेन कुठे गेली आहे ती. असे कमेंट पण होते की काकू तुमचं सिल्वर प्ले बटन आला की नाही. हा बघा पाठी लावून ते कधी चाललंय, जमाना झाला त्याला. आता गोल्डची वाट बघायची आहे. हा, गोल्ड पण आणणार आहे लवकर आता. आणणार कसं आणणार? माणसाने 3-3 वर्ष सबस्क्राईब नाही केलंय मला. ते आधी पहिलं करा. हो, करा करा. सबस्क्राईब फ्री आहे. आणि तो दादांना त्यांनी पण विचारलं होतं की सबस्क्राईब रोज करायचं नाही. सबस्क्राईब एकदाच करायचं, रोज नाही करायचं. लाईक आणि शेअर तुम्ही सारखं करायचं. जेव्हा व्हिडिओ खोलणार तेव्हा तुम्ही प्रत्येक टायमाला लाईक करायचं. मग परत आपण समजा बाहेर फिरायला गेलो की दिल दिसत नाही ना. हा, मग दिल दिसत नाही. दिलो झोपले. दिल झोपली बरं झालं, नाहीतर ती पाटणा येते. चलो चप्पल पहनो. छत्री घ्या, छत्री. पिशवी दे वहिनी ती. रोज माती विसरते, आज नाही विसरली. आज आतेने पहिलाच दिला. हे काय बनवलं तुम्ही? आपण कशाला गेलेलो? पोहे खायला. कांदा पोहे खाल्ले, कॉफी पियालो. माणसं बोलतील आपण घरी गेलो, पण घरी काय दाखवलंच नाही. घरी नाही दाखवलं गडबडीमध्ये. आणि कसं दाखवायला पण कसं व्यवस्थित पाहिजे ना. आणि अचानक दुसऱ्याच्या घरात जाऊन शूटिंग करायला पण चांगली नाही वाटत. पण आता घरी जाऊन रेसिपी बनवणार ना तू? आता मी घरी जाऊन रेसिपी बनवणार. आलो बाबा एकदा. हे तीर्थ नेहमी चालू ठेवा. जोपर्यंत मास्क लावायचं चालूच ठेवायचं. जोपर्यंत गव्हर्नमेंट सांगत नाही तोपर्यंत बंद करू नका बाबा. पण माझ्यासारखं विसरायचं नाही. तर मी आहे ना बाहेर गेले ना अर्ध्यावर की मला आठवण येते की मास्क नाही लावला. आणि आम्ही गेलेलो एका जागी हाक मारायला ना, है ना. आता आम्ही कपडे चेंज करतो आणि रेसिपी बनवतो. तुम्ही रेसिपी बघा. मस्तपैकी रेसिपी बनवते नाश्त्याची. आज आपल्याला सजवणार का? नाही, बघते जरा तेला घालून बघते. मॅचिंग होत आहे काही बघते. ते कानातले काढ, हे घाल. घाला छान आहेत. छान वाटत. आत्याला कशी सवय आहे अशी घालायची ना. गळ्यातलं पण छान आहे. मला आवडतं असंच घालायला. आवडतं? तू आत्याच्या हातावर बघितलंस काय? काय ते गोंदलेला. हा, टॅटू. हा, माझं नाव आहे ते. कोणाचा? माझं. तुझं नाव आहे? आणि
दुसऱ्या हातीवर पुढे SS नवऱ्याचं आणि माझं SS. SS. हे SS आहे दोघांचे, आमचे नवऱ्याचं आणि माझं. आणि तुमचं नाव? माझं स्वप्नाली. इकडे लिहिलंय. त्याचं स्वप्नील. स्वप्नाली दाखव. हे स्वप्नाली. नमस्ते. आज मी आत्तेसाठी आहे ना स्नॅक्स रेसिपी बनवते, म्हणजे नाश्ता. तिला म्हटलं नाश्त्याला काय खाणार आता चहा बरोबर, तर ती म्हणत होती बिस्किट खाणार, तर टोस्ट खाणार. म्हणजे नको टोस्ट बिस्किट, मी काहीतरी तुला नाश्ता बनवते. तर ती बोलले चटपटीत बनव काहीतरी, म्हणून मी तिच्यासाठी आहे ना आता स्नॅक्स रेसिपी बनवते नाश्त्यासाठी. आता पहिले तुम्हाला चटणी दाखवते. चटणीसाठी कोथिंबीर घ्यायची थोडीशी, म्हणजे अर्धा कप जास्त घ्यायची. जशी आपल्याला चटणी पाहिजे असेल ना तशी आपण घ्यायची कोथिंबीर. त्यासाठी 2 चमचे चणे घ्यायचे. हे बघा डाळे चणे असतात असे, ते घ्यायचे. 3 हिरवी मिरची, 4 लसूणच्या पाकळ्या, 2 चमचे दही, आणि आपण चवीपुरतं मीठ टाकायचं. ही अशी आपली चटणी वाटून घ्यायची. आता मी तुम्हाला 1 कप तांदूळ घेतले. हे आता समजा तुम्ही रात्री भिजत टाकलेत ना तरी चालेल, म्हणजे सकाळी आपल्याला नाश्ता पाहिजे असेल तर तांदूळ रात्री भिजत टाकायचे, आणि आपल्याला सकाळी संध्याकाळी पाहिजे असेल तर सकाळी भिजत टाकायचे. आणि समजा आपल्याकडे वेळच नसेल तर 4 तास भिजवून घ्यायचे तांदूळ. असे मी 1 रात्र भिजवून घेतलेले आहे 1 कप. आता मी हे तुम्हाला आता दाखवते नाश्ता करून. आता हे तांदूळ भिजत टाकलेलं पाणी काढून टाकायचं. पहिले स्वच्छ तांदूळ धुवून आहे ना भिजत ठेवायचे, आपल्याला पाणी नाही घ्यायचं आहे. आता हे तांदूळ आपण मिक्सरला लावून घ्यायचे. पाणी लागलं तर आपण ओतायचं. हे रबर आहे ना ते लावला वाटतं उलटा. हा बघ. होय मी नाही लावला. नाही हे बघ. तर म्हटलं असा जात का नाही, असा लावायचा. बरोबर. आता तांदूळ वाटताना आहे ना सुके तांदूळ वाटत नाही ना असे, थोडं पाणी टाकायचं. 2-3 चमचे पाणी टाकायचं, जास्त पातळ नाही करायचं. असं आपण थोडासा पाणी टाकून असं आपण वाटून घ्यायचा. एकदम पातळ नाही आणि एकदम सुका पण नाही. आता मी काय करते, मिक्सर काढलंय ना तर आपल्याला चटणी वाटून घ्यायची आहे. आता मी चटणी वाटून घेते. मी चटणी वाटते तर आतेला बटाटे बघ फ्रीज मध्ये ठेवले आहेत, शिजलेली बटाटी आहे. फ्रीज मध्ये ठेवायची का बटाटे अर्धा तास? हो, हा, अर्धा तास फ्रीज मध्ये ठेवायची बटाटी. ते फ्रीज मध्ये का ठेवायचे, आपल्याला स्नॅक्स बनवायचे आहेत ना, मग ते सुका पाहिजे ना स्नॅक्स आपल्याला, म्हणून ते फ्रीज मध्ये थोडे म्हणजे बटाटे ना खुसखुशीत होतात आणि त्यातलं पाण्याचं हे निघून जातो म्हणून. आता पहिली ही बटाटी सोडून घेते. इथे बटाटी सोलून घेतले साल काढून. आता ही बटाटी आहे ना मी शिजवली, कुकरला लावली आणि फ्रीज मध्ये ठेवली. अर्धा तास पावणा तास फ्रीज मध्ये ठेवायची, म्हणजे ती चांगली सुकी सुकी होतात. आता हे किसून घेते पटकन. मी गावाला जाऊन मी पण केलं असतं ना. मग आता तू बघून कर. आता मी काय काय करते ना तसं बघून कर. आता इथे बटाटा किसून घेतलाय. आता त्याच्यामध्ये हे वाटलेले तांदूळ टाकायचे. फ्रेश क्रीम सारखा रवा आहे. त्याच्यामध्ये आहे ना हा कांदा टाकायचा. 1 कांदा घ्यायचा छोटासा, तो बारीक कापून घ्यायचा. 1 शिमला मिरची बारीक कापून घ्यायची. 1 हिरवी मिरची. ही तिखट मिरची नाही आहे म्हणून ती जास्त वाटते. तिखट मिरची आपल्याला पाहिजे तर तिखट घ्यायची. आलं लसूणची पेस्ट घ्यायची अर्धा चमचा. जिरा घ्यायचा अर्धा चमचा. आपल्याला मीठ टाकायचंय चवीपुरतं. कोथिंबीर आहे ना भरपूर घ्यायची. हे सर्व आपल्याला काय करायचंय, फ्राय करायचंय. हा, आता त्याच्यामध्ये थोडासा बघ पाव चमचा कमी बेकिंग सोडा. हे आता मिश्रण चांगलं एकजीव करायचं मळून. कसं वाटतं मिक्सर आहे ना.
आता इथे मस्त बघा गोळा करून घेतलाय. कारण याच्यामध्ये आहे ना पाणी नाही वापरायचं. जेवढं आपण तांदूळ दळायला वापरायचं ना तेवढाच थोडा वापरायचं पाणी आणि असं घट्ट मिश्रण करायचं. आता कसं हाताला चिकट आहे ना म्हणून आपण थोडं हाताला तेल लावायचं. आणि इथे आम्ही तेल पण गरम करायला ठेवलंय. हा, तेल गरम करायला ठेवलाय आणि आता आपण इथे दुसरीकडे करणार आहे. आता याला तुम्हाला आहे ना कोणता आकार द्यायचा आहे ना तो तुम्ही द्यायचा. असं कटलेट टाइप ना. हा, कटलेट टाइप. आता असं गोल पण करू शकता, लांब पण करू शकता. समाधी करून घेते 4-5. आता आते इथे तळून घेते. ते असे बनवलेत ना. तुम्ही का तेलाचा हात लावताय ना. हो, तर तेल हे बघ वाटी तेल घेतलाय म्हणजे तिच्या हाताला चिपकू नये म्हणून तेलाचा हात घेऊन ती सोडते. आता थोडे कटलेट सारखे पण हे जे सारखे पण बनव लांब बनवतात ना. लांब सिलेंडर टाइप. एक पॅन बनव तसा. ते टाकल्यावर गॅस फास्ट करायचा काय. हा, फास्ट करायचा, मीडियम करायचं. तळतात ते बरोबर. तू दिल बरोबर खेळायला गेलेला. मी ते स्नॅक्स झालेत बघ. कलर छान चेंज झाला ना. हा, मस्त कुरकुरीत आवाज येतोय ना. इथे सर्व टिश्यू पेपरवर ट्रान्सफर केलेले आहेत. मी इथे सिलेंडर टाईप बनवले बघा. गोल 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 सर्व कसे चेंज झालं ना. हे कसं तांदूळ फक्त भिजायलाच फक्त वेळ लागतो. नाही तर आपले झटपट नाश्ता आहे. रोज कांदा पोहे असतात, शिरा असतो, उपमा असतो. घावणे पण आपल्याकडे नेहमी असतात. तर म्हटलं काहीतरी आतेला वेगळं करावं म्हणून तांदूळ भिजायला टाकले. एवढे नाश्ता बनवते मस्तपैकी. इकडे असे सर्व झालेत ना फ्राय. आत्याने असे तळून काढलेत. हातावर तेल येला. इथे मी सजवलंय. हे का झालं, चिवणे खाल्लं का. आपल्याकडे आहे ना मोठा चिवा. आवडला की करता करता खायची इथे सवय झालेली आहे. कसं माहितीये गरम गरम छान वाटतं ना ते खायला. टिश्यू पेपरवर काढलं ते पडू जाते. टिश्यू पेपर काढलं तर कसं तेल पण सर्व एक्स्ट्रा तेल त्याच्यात जातं ना सर्व. एवढे एक बॅच अजून राहिले ना. थोडे राहिलेत. इथे बघा ती रेसिपी एकदम रेडी आहे. तुम्ही जरा कॅमेरा पकड. आता मी तुम्हाला तोडून दाखवतो. हे बघा रेसिपी आपली कुरकुरीत आहे बघा. मस्त कुरकुरीत झाले आणि आतमध्ये पण एकदम मस्त झाले ना. एकदम छान आहे ना. रेसिपी रेडी. आता सर्वांनी टेस्ट करून सांगा मला रेसिपी कशी झाली आहे ती. कशी झाली आहे भाई, कशी वाटते सांगा. आत्या कशी वाटते. एकदम छान झाली. ही रेसिपी तुम्ही सॉस बरोबर खाऊ शकता, चटणी बरोबर खाऊ शकता ना. सॉस बरोबर पण खाऊ शकता. आणि स्नॅक्स साठी असे संध्याकाळच्या स्नॅक्स बरोबर मस्त ना. मस्त. तशी रेसिपी तुम्ही पण बनवा बघा. रेसिपी एकदम छान झालेली आहे. आणि व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि सबस्क्राईब करा नवीन असाल तर. टाटा. खास आतेसाठी रेसिपी.